स्वादिष्ट रेसिपीज मराठीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे। आज आपण कोकणी पद्धतीने अख्खा मसूरची आमटी कशी बनवायची ते बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। अख्ख्या मसूरची आमटी बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 वाटी शिजवलेला अख्खा मसूर घेतलेला आहे। हा अख्खा मसूर मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवला आणि सकाळी कुकरला 3 शिट्ट्या लावून तो शिजवून घेतलेला आहे। त्याच्यासोबतच आपल्याला लागणारे पाणी, या ठिकाणी लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत। त्याच्यासोबतच 8 ते 10 पानं कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कट करून। त्याच्यासोबतच इथे 1 मोठा चमचा कोकणी स्पेशल कांदा खोबरा मसाला घेतलेला आहे। याच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे, नक्की चेक करा। त्याच्यासोबतच 1 मीडियम साईज टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे। त्याच्यासोबतच आपल्याला लागणारे मोहरी, जिरे, हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ, गरजेनुसार तेल। मसूर डाळीची आमटी बनवण्यासाठी या ठिकाणी मी गॅसवरती पातेलं गरम व्हायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 मोठा चमचा इतकं तेल ॲड केलेलं आहे। तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण ॲड करूयात 1 छोटा चमचा इतकं मोहरी चांगली फुलू द्यायची, तडतडू द्यायची। मग त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत 1 छोटा चमचा जिरे। त्याच्यासोबतच आपण याच्यामध्ये ॲड करूयात लसूण, कढीपत्त्याची पानं ॲड करूयात। त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत पाव छोटा चमचा इतपत हळद आणि 2 छोटे चमचे इतपत लाल तिखट। लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता। व्यवस्थित एकदम मिक्स करून घेऊयात आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत बारीक कट केलेला टोमॅटो आणि हा टोमॅटो आपल्याला तेलावरती मऊसर होईपर्यंत छान असं परतून घ्यायचा आहे। साधारणतः 1 मिनिट झालेला आहे। तेलामध्ये हा टोमॅटो मी स्लो गॅसवरती छान असा परतून घेतलेला आहे। आता आपण या पॉइंटला याच्यामध्ये ॲड करणार आहोत शिजवलेला अख्खा मसूर। मिक्स करून घेऊयात एकदा आणि त्याच्यासोबतच आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत कोकणी स्पेशल कांदा खोबरा मसाला आणि आता आपल्याला हे 1 मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे। साधारणतः 1 मिनिट झालेला आहे। स्लो गॅसवरती मसाला आणि अख्खा मसूर मी तेलामध्ये छान असं परतून घेतलेला आहे। आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत पाणी। आता आमटीमध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे, तर ज्या वाटीच्या मेजरमेंटने अख्खा मसूर घेतला होता त्याच वाटीच्या मेजरमेंटने मी 2 वाट्या पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे। तर आता या पॉइंटला आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत चवीनुसार मीठ। पण मीठ टाकताना लक्षात ठेवायचं आहे की कांदा खोबऱ्याच्या मसाल्यामध्येही देखील मिठाचं प्रमाण असतं। त्याच्यासोबतच आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत बारीक कट केलेली कोथिंबीर आणि आता आपल्याला फास्ट गॅसवरती ही आमटी छान अशी शिजवून घ्यायची आहे। साधारणतः 6 ते 7 मिनिटं झालेली आहेत। फास्ट गॅसवरती ही अख्खा मसूरची आमटी मी छान अशी शिजवून घेतलेली आहे। तुम्ही बघू शकता हिची कन्सिस्टन्सी। तर या पॉइंटला जर ती तुम्हाला फार घट्ट वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी तुम्ही ॲड करू शकता किंवा फार पातळ वाटत असेल तर थोडासा कांदा खोबरा मसाला तुम्ही ॲड करू शकता आणि अजून 1 ते 2 मिनिटं शिजवून घेऊ शकता। तर आता आपली ही अख्खा मसूरची आमटी मस्त अशी रेडी झालेली आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि ही आमटी सर्व्ह करूयात। आता आपली ही अख्खा मसूरची आमटी रेडी झालेली आहे। तुम्ही बघू शकता खूप मस्त दिसते, खायला तितकीच छान लागते। नक्की ट्राय करून बघा कोकणी पद्धतीने बनवलेली अख्खा मसूरची आमटी। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।